हाय फ्रेंड्स, रोशनी होम रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत तर्रीदार अंड्याची भाजी। तर त्यासाठी मी अगोदर अंडे तळून घेतले आहे। यात मी 1.5 चम्मच तिखट, मीठ आणि हळद घेतला आहे। एक छोटा टमाटर, एक छोटा कांदा। तर ह्या गंजामध्ये तळलेल्या अंड्याचंच तो तेल आहे। तर मी इथे 3 चम्मच तेल घेतले आहे। तेलला छान गरम होऊ द्यायचं आहे। त्यानंतर हा मसाला आहे, त्यामध्ये धने, लसूण, कांदे याचं मी सर्व पेस्ट करून घेतला आहे। तो मसाला या तेलामध्ये टाकायचा आहे। मसाल्याला छान लालसर असं होऊ द्यायचं आहे। मसाल्याला छान लालसर होऊ द्यायचं, त्याला परतत राहायचं। त्याला चम्मचनी परतत राहायचं आहे, नाहीतर तो बुडी लागून जाते। त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे। कांद्याला पण छान घोटून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये। छान लालसर असा मसाला होऊ द्यायचा आहे। त्याला चम्मचनी पलटवत राहायचं, कारण तो बुडी नाही लागला पाहिजे मसाला। मसाला छान शिजला की भाजी खूप छान अशी टेस्ट देते। तर मसाला हा छान आपल्याला शिजून घ्यायचा आहे, लालसर कलर होतपर्यंत। अजून एकदा परतून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये टमाटर टाकायचं आहे। त्या टमाटरला पण छान गळू द्यायचं आहे। त्याला पण परतून घ्यायचं टमाटरला। त्यानंतर तिखट, मीठ आणि हळद हे एका सोबतच टाकायचं आहे त्यामध्ये। त्यानंतर त्या मसाल्याचा राहिलेला पाणी त्या तिखट मीठ याच्यासोबत टाकायचं आहे। मला छान घोटून घ्यायचं आहे। त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे।
तो मसाला बुडी नाही लागला पाहिजे. त्यानंतर झाकण झाकून ठेवून द्यायचं. छान मसाला शिजून जातो आणि टमाटर बी गळून जाते. त्यानंतर पूर्ण गळून झाल्यानंतर एकदा घोटून त्यामध्ये अंडे टाकायचे आहे. त्याला छान घोटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही तर्री किती छान आलेली आहे. त्यानंतर ते झाकून ठेवायचं. थोडं वाफेमध्ये शिजू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढा रसा पाहिजे तेवढा तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. जास्त पातळ नाही करायचं आहे. त्यानंतर घोटून घ्यायचं छान. त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. सांबार, छान असं घोटून घ्यायचं आहे. तर ही भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.